श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK and shop project by श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स गवंटीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका मालवण सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग 9773 71 27 27 9404 15 53 77 9969 16 05 16 9404 44 86 27। वाईल्ड रेस्क्युअर सिंधुदुर्ग यांच्या वतीने भटक्या जनावरांना रेडियम बेल्ट बसवण्याचा उपक्रम मालवण शहरात सुरू करण्यात आला आहे। शहरातील फोकांडा पिंपळ व बंदर जेटी इथल्या भटक्या जनावरांना रेडियम बेल्ट लावून व अँटी रॅबिज इंजेक्शन देऊन हा उपक्रम सुरू करण्यात आला। भटक्या जनावरांपासून अपघात घडू नये तसंच मुक्या प्राण्यांचे जीव वाचावेत उद्देशाने हा उपक्रम सुरू करण्यात आल्याचं सांगण्यात आलं। यावेळी वाईल्ड लाईफ रेस्क्युअर संस्थेचे अध्यक्ष विष्णू मस्के, डॉक्टर प्रसाद धुमक, सल्लागार शिल्पा खोत, संदीप चिवुलकर, दीपक दुतोणकर, कृष्णा कदम, प्रवीण सरकारे, पर्यावरण प्रेमी प्राणीमित्र आनंद बांबार्डेकर व स्वप्नील पुरोडेकर, अंकिता मयेकर, मनीषा पारकर, शांती तोंडोळकर, महेश वालीकर आदी उपस्थित होते। आगामी काळात संस्थेच्या माध्यमातून शहरात सर्वत्र व्यापक प्रमाणावर कुत्र्यांना अँटी रॅबिज इंजेक्शन व कुत्रे निर्बंधीकरण करण्याचा संकल्प असून यासाठी इतर संस्था किंवा प्राणीमित्र यांनी पुढाकार घ्यायचं आवाहन संस्थेचे अध्यक्ष विष्णू मस्के, प्रसाद धुमक व सल्लागार शिल्पा खोत यांनी केलंय। यासाठी 94 22 43 62 44 या क्रमांकावर संपर्क साधावा अशी माहिती देण्यात आली आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।